नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं आपल्या VSAG या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे। तर आज आपण बघणार आहोत स्टँडर्ड 6चा मराठीचा सुलभ भारतीचा चॅप्टर 9 म्हणजे 9वी कविता घर। तर याचा स्वाध्याय एक्सरसाइज आज आपण बघणार आहोत। चला याला सुरुवात करूया। प्रश्न क्रमांक 1, 1-2 वाक्यात उत्तरे लिहा। तर यातला प्रश्न क्रमांक अ आहे, माणसांची पहिली शाळा कुठे सुरू होते? तर याचं उत्तर आहे, माणसांची पहिली शाळा घरात सुरू होते। तर प्रश्न क्रमांक आ आहे, घराने कोणत्या गोष्टी जवळ कराव्यात? तर याचं उत्तर आहे, घराने नवी मूल्ये आणि नवी ज्ञान हे जवळ करावे। प्रश्न क्रमांक ई आहे, आईच्या हातचे जेवण कसे असते? तर याचं उत्तर आहे, आईच्या हातचे जेवण चविष्ट असते। आता प्रश्न क्रमांक 2 आहे, कवीने घराचे वर्णन कोणत्या शब्दात केले आहे ते लिहा। तर याचं उत्तर काय येणार बरं? तर घर म्हणजे नुसते दगड, विटा, सिमेंट पासून बनवलेल्या 4 भिंतीने तयार केलेली वस्तू नसून ती एक सुंदर कलाकृती असते। ती एक आनंदी वास्तू असते। घरात फक्त वेगवेगळ्या खोल्या असून चालत नाही, तर घर म्हणजे जिव्हाळा व प्रेमाने भरलेल्या ओल्या भावना असते। घरातच आपण शिक्षणाच्या पहिल्या शाळेत शिकत असतो। घर म्हणजे फक्त पसारा किंवा केवळ निवारा नसून त्याला स्वतःचा असा एक चेहरा व कहाणी असते। घराला स्वतःची अशी एक ओळख असते। घरापासूनच आपण पाहायला, चालायला, धावायला, लढायला व दुःखाचे डोंगर चढायला शिकतो। घराने सतत सावधान व समाधानी असावे। घराने सतत काळाचे भान ठेवावे। त्याने नवीन नवीन मूल्य स्वीकारावीत व नवीन नवीन ज्ञान आत्मसात करावे। घरात आई अपार कष्ट करत असते। आजी सतत घरातल्या लहानग्या मुलांना गोष्टी सांगत असते, तर आजोबा सतत सर्वांशी गप्पा मारत असतात। घरी आई जे सर्वांसाठी जेवण बनवते ते अतिशय चविष्ट व रुचकर असते। अशा प्रकारे कवी धुंडीराज जोशी यांनी घराचे वर्णन केले आहे। तर पुढचा प्रश्न आहे, खालील आकृती पूर्ण करा म्हटलं आहे। तर इथे एक चौकोन दिला आहे, त्यामुळे लिहिलेलं आहे, घर व्यक्तीला काय काय शिकवते, आणि खाली रिकामे चौकोन आहेत ते आपल्याला पूर्ण करायचे आहेत। तर उत्तरामध्ये काय येणार बरं? तर घर आपल्याला काय काय शिकवते? तर इथे पहिले येणार पाहायला, दुसरं येणार चालायला, तिसरं येणार धावायला, चौथं येणार लढायला आणि पाचवं येणार दुःखाचा डोंगर चढायला। हे याचं उत्तर असणार आहे। तर इथे आपण ही आकृती पूर्ण केलेली आहे। क्रमांक 3 आहे, शब्दातील शेवटचे अक्षर सारखे येणारे शब्द कवितेतून शोधून लिहा। तर आता इथे काही शब्द दिले आहेत आणि त्याचे शेवटचे अक्षर सारखे येणारे कवितेतून आपल्याला शब्द इथे शोधून लिहायचे आहेत। तर आता काय शब्द दिले आहे? तर वस्तू, खोल्या, जिव्हाळा, पसारा, पाहायला, सावधान, भान, गोष्ट आणि चविष्ट। तर पहिला आहे वस्तू। तर वस्तूचा इथे यमकार्थी जुळणारा कवितेतला कोणता शब्द आहे? तर वास्तू। वास्तू हे याचं उत्तर असणार आहे। खोल्या, खोल्याचं उत्तर काय असणार आहे? तर ओल्या। नंतर आहे जिव्हाळा, जिव्हाळ्याचं उत्तर काय असणार आहे? शाळा। मग आहे पसारा, पसाराचं उत्तर असणार आहे निवारा। पाचवा आहे पाहायला, पाहायलाचं उत्तर असणार आहे चालायला। मग आहे लढायला, लढायलाचं उत्तर असणार आहे चढायला। सातवा आहे सावधान, सावधानचं उत्तर आहे समाधान। आठवा आहे भान, भानचं उत्तर आहे ज्ञान। त्यानंतर 9वा आहे गोष्ट, गोष्टचं उत्तर आहे कष्ट। आणि 10वा आहे चविष्ट, चविष्टचं उत्तर आहे गप्पिष्ट। तर इथे आपण यमकार्थी जुळणारे कवितेतले सगळे शब्द पाहिलेले आहेत, त्यांची उत्तर आपण दिलेली आहेत। आता पुढच्या प्रश्नाकडे वळूया। क्रमांक 4 आहे, योग्य पर्याय निवडून उत्तरे लिहा। तर प्रश्न क्रमांक अ आहे, घरात हव्या भावना ओल्या। तर इथे काही पर्याय दिले आहेत। तर घरात हव्या भावना ओल्या म्हणजेच काय? तर इथे पर्याय दिले आहेत, त्या पर्यायातून निवडून आपल्याला उत्तर लिहायचे आहे। तर इथे पर्याय दिले आहेत, घरातील व्यक्तींनी रडावे, दुसरा आहे घरातील व्यक्तींनी परस्परांवर प्रेम करावे, तिसरा आहे घरातील व्यक्तीत एक व्यक्ती भावना नावाची असावी। तर आता ह्याचं उत्तर काय असणार आहे? यातून आपण एक पर्याय निवडायचा आहे। तर घरात हव्या भावना ओल्या म्हणजेच घरातील व्यक्तींनी परस्परांवर प्रेम करावे, हे याचं उत्तर असणार आहे। प्रश्न क्रमांक ब आहे, घर शिक्षणाची पहिली शाळा। तर याचे पर्याय दिला आहे, घरामध्ये बालमंदिर भरते, दुसरा आहे घरापासून शिक्षणाला सुरुवात होते, तिसरा आहे घराच्या शाळेत नाव घातले जाते। तर आता याचं उत्तर काय येणार आहे? तर घर शिक्षणाची पहिली शाळा म्हणजेच घरापासून शिक्षणाला सुरुवात होते, हे याचं उत्तर असणार आहे। आता प्रश्न क्रमांक क आहे, जवळ करावीत नवीन मूल्ये नवीन ज्ञान।
म्हणजे काय, तर इथे पर्याय दिले आहेत. त्याचं उत्तर आता आपल्याला बघायचं आहे. पहिला आहे नवी मूल्ये व नवीन ज्ञानाच्या जवळ राहायला जावे, हे पहिला पर्याय आहे. दुसरा पर्याय आहे रोज नवीन मूल्यांची व ज्ञानांची पुस्तके वाचावी. तिसरा पर्याय आहे काळापासून मूल्य व ज्ञानात बदल स्वीकारावे. तर याचं उत्तर काय असणार आहे बरं? जवळ करावीत नवी मूल्ये नवीन ज्ञान. तर याचं उत्तर असणार आहे रोज नवीन मूल्यांची आणि ज्ञानाची पुस्तके वाचावीत, हे याचं उत्तर असणार आहे. क्रमांक 5 आहे तुमच्या परिसरातील घराला दिलेली नावे पहा आणि यादी करा. तर आपल्या आजूबाजूला जी घरं असतात तर प्रत्येक घराला काही ना काहीतरी नाव असतं. तर ती नावं पाहून आपल्याला इथे यादी करा आणि लिहा असं त्यांनी सांगितलं आहे. तर आता आपण इथे यादी बघूया, उत्तर बघूया. पहिला आहे मातृछाया, दुसरा आहे गोकुळधाम, तिसरा आहे शांतिनिवास, चौथा आहे कृष्णकुंज, नंतर आहे गीताई, मग ग्रीन व्हिला, दीपांजली, शिवसदन, राधाकृष्ण निवास, मातोश्री, सह्याद्री विला, मनस्मृती, केशवधाम, शांतनू निवास, वृंदावन आणि शेवटचा आहे उत्कर्ष. तर हे आपल्या आजूबाजूला घराला दिलेली नावं आहेत, ही आपण इथे लिहिलेली आहेत. प्रश्न क्रमांक 6 आहे खालील शब्द व त्याचे अर्थ लक्षात ठेवा. तर इथे काही शब्द दिले आहेत आणि त्याचे अर्थ लिहिलेले आहेत, तर ते आपल्याला लक्षात ठेवायला इथे सांगितले आहेत. तर ते शब्द कोणते आहे, तर पहिला आहे चविष्ट, चविष्ट म्हणजे चव असणारे. दुसरा आहे विशिष्ट, विशिष्ट म्हणजे ठराविक प्रकारचा. तिसरा आहे भ्रमिष्ट म्हणजे भ्रम झालेला. चौथा आहे गप्पिष्ट, गप्पिष्ट म्हणजे गप्पा मारणारा. पाचवा आहे कोपिष्ट, कोपिष्ट म्हणजे रागावलेला. आणि सहावा आहे अनिष्ट, अनिष्ट म्हणजे योग्य नसलेला. तर इथे आपल्याला हे शब्द दिले होते ते आता इथे आपण पाहिले आहेत. आता पुढचा प्रश्न आहे खालील शब्दांचे लिंग ओळखा व त्याचे वचन बदला. तर इथे काही आपल्याला चौकोन दिले आहेत आणि त्यामध्ये आपल्याला शब्द, लिंग, वचन असे भाग केले आहेत. आणि तर इथे काही शब्द दिले आहेत आणि त्याचे लिंग आणि वचन आपल्याला इथे लिहा म्हटलेलं आहे. तर आता आपण बघूयात. तर पहिला शब्द आहे घर, तर याचं लिंग काय येणार, तर नपुसकलिंगी आणि वचन येणार घरे. दुसरा आहे भिंत, भिंत काय येणार लिंग, तर स्त्रीलिंगी आणि ह्याचं वचन आहे भिंती. तर तिसरं काय येणार चेहरा, चेहऱ्याचं लिंग येणार पुल्लिंगी आणि वचन काय येणार, तर एक चेहरा अनेक चेहरे, अनेक वचनमध्ये काय येणार, तर चेहरे. तर चौथा आहे निवारा, निवारा हे पुल्लिंगी आहे आणि अनेक वचनमध्ये येणार निवारे. पाचवा आहे आई, आई ही स्त्रीलिंगी आहे आणि वचन येणार अनेक वचन काय येणार, तर आया. तर सहावा आहे डोंगर, डोंगर हे पुल्लिंगी आहे आणि अनेक वचनमध्ये येणार डोंगरच येणार. तर सातवा आहे हवा, हवा ही स्त्रीलिंगी आहे आणि वचनमध्ये काय येणार, हवाच येणार. अशा प्रकारे हे इथे आपण बघितले आहे. पुढचा प्रश्न काय आहे, तर वस्तू आणि वास्तू या दोन शब्दांमधील लेखनामध्ये फक्त काना दिल्याने फरक पडतो, परंतु अर्थामध्ये खूप फरक आहे. खाली दिलेल्या शब्दांचे अर्थ शोधा आणि लिहा. उदाहरणार्थ वस्तू जिन्नस, घर वास्तू. तर आता इथे काही शब्द दिले आहेत कप, काप, तार, तारा. इथे काना लावून काही शब्द तयार केले आहेत, तर त्याचे अर्थ बदलतात. तर हे इथे आपल्याला लिहायचे आहे. तर पहिलं दिलं आहे कप आणि काप. तर आता उत्तरामध्ये काय येणार, तर कप म्हणजे चहा पिण्याचे साधन आणि काप म्हणजे फळाची फोड. तर आता दुसरा आहे तार आणि तारा. तर तार म्हणजे काय, तर धातूची पातळ गोल तार आणि तारा म्हणजे आकाशात चमकणारा तारा. तर तिसरं येणार खरे आणि खारे. तर ह्याचं उत्तर काय येणार बरं, तर खरे म्हणजे सत्य आणि खारे म्हणजे खारट, हे उत्तरामध्ये आपण लिहू शकतो. त्यानंतर चौथा आहे गर आणि गार. तर आता गर म्हणजे काय, फळातील मगज आणि गार म्हणजे थंड, थंड आणि फळातील मगज हे याचं उत्तर असणार आहे. त्यानंतर पाचवा आहे घर आणि घार. तर आता इथे घर म्हणजे काय, सदन आणि वास्तू. तर घार म्हणजे काय, आकाशात उडणारा पक्षी. सहावा आहे चार, चारा. तर चार म्हणजे काय, एक अंक आहे आणि चारा म्हणजे काय, तर जनावरांचे अन्न आहे. सातवा आहे पर आणि पार. तर पर म्हणजे काय, पंख आणि पार म्हणजे झाडाभोवती दगडांचा बांधलेला ओटा, याला पार असे म्हणतात. तर आठवा आहे वर आणि वार. तर वर म्हणजे काय, लग्नासाठी उपवर मुलगा, याला वर असं म्हणतात. तर वार म्हणजे हत्याराचा घाव किंवा प्रहार.
याला वार म्हणतात। पुढचा प्रश्न असा आहे की काही चित्र दिली आहेत आणि चित्राच्या जागी शब्दाचा वापर करून खालील म्हणी पूर्ण करा असं म्हटलेलं आहे। तर पहिलं काय आलं आहे, तर पहिलं आहे पाण्यात राहून, इथे मासाचे चित्र दिलं आहे आणि वैर करू नये असं लिहिलं आहे। तर इकडे उत्तरात काय येणार, तर पाण्यात राहून माशाची वैर करू नये हे याचं उत्तर येणार आहे। तर दुसरं आहे वासरात लंगडी आणि इथे गायीचं चित्र दिलं आहे आणि पुढे लिहिलं आहे शहाणी। तर इथे उत्तर काय येणार, तर वासरात लंगडी गाय शहाणी। तर इथे गाय हे उत्तर येणार आहे। तिसरं आहे अडला हरी आणि इथे गाढवाचं चित्र देऊन पुढे लिहिलं आहे पायधरी। याचं उत्तर काय येणार, तर अडला हरी गाढवाचे पायधरी हे ह्याचं उत्तर इथे येणार आहे। तर पुढचा प्रश्न आहे खालील चित्रांचा सहसंबंध लावून गोष्ट तयार करा। तर इथे काही चित्र दिली आहेत। पहिलं आहे फुलपाखराचं, दुसरं आहे पतंगाचं, तिसरं आहे बॉल आणि बॅट तसंच स्टम्पचं असं चित्र दिलं आहे आणि चौथं आहे आभाळाचं चित्र दिलं आहे। तर इथे आपल्याला हे सगळं मिळून इथे आपल्याला काही सहसंबंध लावून गोष्ट तयार करायची आहे। तर इथे काय येणार बरं उत्तरामध्ये, तर काही मुले स्वच्छंदी मनाची असतात, माझेही मन तसेच आहे। मी एके दिवशी क्रिकेटचे सामान घेऊन मोकळ्या माळ रानावर खेळायला गेलो होतो। तिथे गेल्यावर मी काही फुलपाखरे पाहिली। ती त्या माळावर स्वच्छंदी उडत होती, बागडत होती आणि त्यांच्या पंखावरील विविध रंग पाहून मी आश्चर्यचकित झालो। निसर्ग ही रंगाची किमया कशी साधतो ते मला कळेना। त्याच मोकळ्या माळावर काही मुले पतंग उडवताना दिसली। त्यांचे व त्या पतंगाचे विविध रंग पाहून मलाही पतंग उडवण्याचा मोह झाला आणि मी क्रिकेट सोडून पतंग उडवण्यात गुंग झालो। तर हे याचं उत्तर असणार आहे। तर अशा प्रकारे इथे आपण सगळ्या प्रश्नांची उत्तरं पाहिली आहेत। जर तुम्हाला काही क्वेरीज असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका। तोपर्यंत धन्यवाद।